Hello students, yesterday we have seen this point 15.9, that is what is mean by the radioactive decay. We have seen again what is mean by the radioactive substance and how exactly the decay takes place. Decay is nothing but disintegration of the nucleus during which alpha, beta and gamma type of particles are emitted by the unstable nucleus. Okay, again remember one thing, that whenever a nucleus, this is the nucleus which contains neutron and protons, whenever it undergoes the radioactive decay, during this radioactive decay it will undergo three types of decays. One is alpha, beta and gamma type of decay. So out of this, what is mean by the alpha decay, that we have seen yesterday. Okay, the very important point is, during the alpha decay we have seen that if X is the parent nucleus, it has atomic number Z and atomic mass A, it undergo alpha decay. During alpha decay, what will happen? It will produce a daughter nucleus Y, a daughter nucleus Y in which the atomic number will decrease by 2 and atomic mass will decrease by 4. And plus one helium nucleus will be released, which will have atomic number 2 and atomic mass 4. So during this kind of radiation or alpha decay, the particle which is emitted by the nucleus has atomic number of helium and the mass of helium. So this alpha particle is also called as a helium nucleus. It is also called as a helium nucleus. Now, whatever are the different properties of alpha particle, we have seen those yesterday, the features of alpha particle. Okay, so very important thing you have to remember is that whenever the parent nucleus, this is parent nuclei and this is daughter nuclei, undergoes the alpha decay, it produces what? Daughter nuclei and helium. Now, again, very important point we have seen. Let us assume this is the parent nucleus for which the mass is mx. Okay, and now we have got the daughter nuclei for which the mass will assume my, plus the mass of helium, that is he, or we can call it mass of an alpha particle. Now it has been observed that mx, that is mass of a parent nuclei, is not equal to summation of my plus m alpha, and that is taking to the point what is called as a Q value. So we have seen this yesterday. Okay, so yesterday what we told, that whatever the mass difference which is coming between this parent and daughter nuclei and alpha particle, that mass difference delta m is in the form of energy which is utilized to provide the kinetic energy to this alpha particle and the daughter nuclei, which is released by the parent nucleus. Okay, so just see here, this is the equation. We have taken the example of uranium 238 and 92. So again, I told that uranium is used into nuclear fission reaction, or it is also used to make the atomic bombs. Okay, now these are the different features about the alpha particle. So here we have talked about the Q value yesterday, the point which has been covered here, what is meant by the Q value. Let us try to understand. Okay, so काल जे आपण explain केलेलं आहे kinetic energy, अजून पण हा Q value चा point थोडासा मी तुम्हाला clear करतो, हा अजून पण एकदा समजून घ्या, लक्षात घ्या काय सांगितलेलं आहे. बघा, ज्यावेळी ऑब्झर्व केलं, समजा एक पॅरेंट न्यूक्लिया आहे जो आहे X, ठीक आहे. मी हा रेडिएशनमध्ये अल्फा डिकेमध्ये जाण्याच्या आधी याचं वजन करून बघितलं, ते मला मिळालं एम एक्स. ज्यावेळी रेडिएशन झालेलं आहे, रेडिएशनमधून मला एक डॉटर न्यूक्लिया मिळाला वाय, त्या डॉटर न्यूक्लियाचं वजन आहे एम वाय, आणि प्लस मला काय मिळालेलं आहे, एक अल्फा पार्टिकल. सो आता त्याचं वजन काय आहे, एम अल्फा. सो ज्यावेळी यांचं समेशन करण्यात आलं, त्यावेळी बघा कसा फरक मिळालेला आहे.
mx आणि ह्या दोघांची बेरीज my प्लस m अल्फा ही सेम आली पाहिजे. टेक्निकली मॅथमॅटिक्सच्या रूलप्रमाणे सेम आली पाहिजे, कारण या mx मधूनच डॉटर न्यूक्लिय आणि अल्फा पार्टिकल रिलीज होतो आहे. पण एक्झॅक्टली असं होत नाही, देर इज अ मास डिफरन्स डेल्टा m. ओके, मग हा मास डिफरन्स डेल्टा m का आहे, कशासाठी आहे, ह्याचं मिनिंग कुठं दडलं आहे बघा. ज्यावेळेस ह्या पॅरंट न्यूक्लियमधून एक डॉटर न्यूक्लिय आणि एक अल्फा पार्टिकल एमिट होणार आहे, तो एमिट होणार आहे म्हणजे काय, इथं जो न्यूक्लियस असेल त्याच्या बाहेर हा असा ट्रॅव्हल करणार आहे, हा अल्फा पार्टिकल एमिट होणार आहे. मग हा जर ट्रॅव्हल करणार असेल तर ह्याला ट्रॅव्हलिंग करण्यासाठी कायनेटिक एनर्जी पाहिजे. विदाऊट कायनेटिक एनर्जी ट्रॅव्हल कसा करेल एअरमध्ये. अगेन वी आर सीन द रेंज ऑफ अल्फा पार्टिकल इन टू द एअर यस्टरडे. सो ही जी कायनेटिक एनर्जी आहे, ही कायनेटिक एनर्जी मिळवण्यासाठी ह्या डेल्टा यमचा वापर केला जातो. मास डिफरन्स इज युटिलाइज टू ऑप्टेन द कायनेटिक एनर्जी. हाउ इट इज ऑप्टेन, अकॉर्डिंग टू आइन्स्टाइन्स इक्वेशन, डेल्टा यम इन टू सी स्क्वेअर. सो दॅट्स वाय दिस व्हॅल्यू इज कॉल्ड एज अ क्यू व्हॅल्यू. ओके, दिस इज द इक्वेशन हियर. ओके, नाउ मूविंग टू फॉरवर्ड फॉर द बीटा डिके. आपण हा सेकंड टाईप घेणार आहे. बीटा डिके म्हणजे काय, बघा बीटा डिकेमध्ये दोन टाईप आहेत. एक आहे बीटा डिके आणि दुसरा आहे बीटा प्लस डिके. आणि खूप इंटरेस्टिंग आहेत बरं का हे दोन्ही पॉईंट आपल्याला शिकायला, बीटा डिके आणि बीटा प्लस डिके. पहिल्यांदा आपण बघूया की व्हॉट इज मीन बाय द बीटा डिके. इन दिस टाईप न्यूक्लियस इमिट इलेक्ट्रॉन विच इज प्रोड्यूस ड्यू टू कन्वर्टिंग वन न्यूट्रॉन इन टू प्रोटॉन. मीन्स बीटा डिके, इन बीटा डिके नंबर ऑफ प्रोटॉन इन्क्रीज बाय वन बट ॲटॉमिक मास रिमेन कॉन्स्टंट. सो लेट अस ऑब्झर्व दॅट बाय द विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल. If we take the phosphorus which has atomic number 15 and atomic mass 32, if this phosphorus undergoes a beta decay, during beta decay what exactly happen is, in the phosphorus, in the nucleus of phosphorus, it has a neutron and proton both together, but here exactly one neutron get convert into proton. Okay, what will happen here? One neutron is getting converted into proton. Now, when the neutron is getting converted into proton, it will release one electron. Because as we know that the number of proton in any atom is equal to number of electron. So, as soon as number of proton increase by one, it will increase the number of electron by one. So exactly in beta decay what happens is, whenever an atom or a nucleus of phosphorus undergoes a beta decay, its atomic number will increase by one because neutron is getting converted into proton. Remember, neutron or proton is not emitted from the nucleus. इथं न्यूक्लियसमधून न्यूट्रॉन किंवा प्रोटॉन बाहेर पडत नाही, इथे फक्त एक न्यूट्रॉनचं रूपांतर प्रोटॉनमध्ये होत आहे. आणि नंबर ऑफ प्रोटॉन म्हणजेच ॲटॉमिक नंबर असतो, म्हणून इथं 15 किती झाले, 16. आणि ॲटॉमिक मास मात्र आहे तसाच आहे, म्हणजे न्यूट्रॉन प्लस प्रोटॉनचा आकडा मात्र आहे तसाच आहे. म्हणजे याचा अर्थ काय, इथं लक्षात घ्या, 15 जे प्रोटॉन होते, ओके, इथं 15 प्रोटॉन होते आणि 17 न्यूट्रॉन होते फॉस्फरसमध्ये. तर ह्या न्यूट्रॉनमधला एक न्यूट्रॉन प्रोटॉनमध्ये कन्वर्ट झाला, म्हणजे हे न्यूट्रॉन आणि हे प्रोटॉन कन्वर्ट होते, म्हणजे काय होतं आहे, एक न्यूट्रॉन कन्वर्ट होते प्रोटॉनमध्ये, म्हणजेच न्यूट्रॉनचा नंबर एकनी कमी होणार आहे, 17 16 होणार आहे, आणि प्रोटॉनचा नंबर एकनी वाढणार आहे. पण दोघांची बेरीज मात्र सेमच राहील, 32. सो यू कॅन ऑब्झर्व हियर, 15 इथं काय झाला, 16, पण 32 मात्र 32 राहिला. म्हणजे ॲटॉमिक मास चेंज होतोय का, द ॲटॉमिक मास इज नॉट चेंजिंग, इट इज जस्ट चेंजिंग द ॲटॉमिक नंबर बाय 1, दॅट इज 15 बिकम 16. सो फॉर दिस इट रिलीज वन इलेक्ट्रॉन, आणि इथं काय होतं, एक इलेक्ट्रॉन रिलीज होतोय और एमिट होतोय.
ड्यूरिंग बीटा डीके नंबर ऑफ प्रोटॉन इन डॉटर न्यूक्लियर इंक्रीज बाय 1 ऑब्जर्व केले इथं आपण, बट मास रिमेन कॉन्स्टंट, द मास विल रिमेन कॉन्स्टंट. द एमिटेड न्यूट्रोनो अँड अँटी न्यूट्रिनो हॅव व्हेरी लिटल मास बट नो चार्ज. हे ते खूप इंटरेस्टिंग फॅक्ट सांगितलेले आहे बघा. ज्यावेळी बीटा डीके होत असतो ना, बीटा डीके होत असताना एक इलेक्ट्रॉन तर एमिट होतोच, पण ह्या इलेक्ट्रॉनसोबत काही अजून सब ॲटॉमिक पार्टिकल्स रिलीज होतात ज्यांना आपण न्यूट्रिनो आणि अँटी न्यूट्रिनो असं म्हणतो. हे न्यूट्रोन आणि अँटी न्यूट्रोनो काय, तर याची डेफिनेशन इथं मी तुम्हाला लिहून दिलेली आहे. ओके, ही डेफिनेशन रीड करा, वाचा काय सांगितलं आहे याच्यामध्ये. सो हे काय आहेत, सब पार्टिकल्स आहेत, म्हणजे इलेक्ट्रॉनसोबतच त्याचा एक जोडीदार म्हणून एक अँटी न्यूट्रोनो पार्टिकल काय होत असतो, रिलीज होत असतो. सो इफ यू वॉन्ट टू राईट दिस इन इक्वेशन फॉर्म, बीटा डीके, एक्स इज अ पॅरेंट इलेमेंट अँड वाय इज द डॉटर न्यूक्लिय. इन द डॉटर न्यूक्लिय ॲटॉमिक नंबर इन्क्रीज बाय 1, ॲटॉमिक मास रिमेन्स सेम ॲज इट इज. इन अवर टेक्स्टबुक वी हॅव बीन गिवन द एक्झाम्पल ऑफ कोबाल्ट. व्हेन एवर अ कोबाल्ट अंडर गोज बीटा डीके, इट विल इन्क्रीज द ॲटॉमिक नंबर बाय 1 अँड इट विल फॉर्म द डॉटर न्यूक्लिय ॲज अ निकेल. ॲटॉमिक मास विल रिमेन ॲज इट इज कॉन्स्टंट अँड इट विल रिलीज वन इलेक्ट्रॉन ॲज अ पार्टिकल, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ बीटा डीके. सो दिस इज वॉट अबाउट द बीटा डीके. नाउ नेक्स्ट पॉइंट इज बीटा प्लस डीके. लुक ॲट हियर, वॉट इज मीन बाय द बीटा प्लस डीके. जस्ट नाउ वी ऑब्झर्व दॅट इन बीटा डीके वॉट हॅपनिंग हियर, न्यूट्रॉन is getting converted into proton. Okay, so proton number increase by 1 and mass, that is A, remains constant. So during the beta decay, neutron is getting converted into proton and it is releasing one electron which is having a negative charge. Now what exactly happens in beta plus decay? Very interesting point, beta plus decay. During beta plus decay, proton get convert into neutron. Okay, and it will release one positron. And hecha sobat to release karto neutrino. सो न्यूट्रिनो आणि अँटी न्यूट्रिनो हे काय आहेत, मी लिहून दिलेलं आहे. हे सब पार्टिकल्स आहेत जे बीटा पार्टिकलसोबत, किंवा ज्यावेळी इलेक्ट्रॉन रिलीज होतो त्यावेळी अँटी न्यूट्रिनो होतो, पॉझिट्रॉन रिलीज होतो, एमिट होतो त्यावेळी न्यूट्रिनो त्याच्यासोबत रिलीज होतो. ओके, दे आर लाईक अ फ्रेंड. सो व्हेन एवर पॉझिट्रॉन इज इमिटेड, अलॉंग विथ दॅट वन न्यूट्रिनो विल बी एमिटेड. अँड व्हेन एवर द इलेक्ट्रॉन इज इमिटेड अलॉंग विथ द इलेक्ट्रॉन, अँटी न्यूट्रिनो will be emitted as a friend of electron. It will be released as a friend of positron. Okay, so in beta decay, neutron getting converted into proton, but in beta plus decay, proton getting converted into neutron. Manjes, ita kaya honara baga equation cha surupa madhe. Haan, hai parent nuclei, this is atomic number, this is atomic mass. ज्यावेळी एक प्रोटॉन न्यूट्रॉनमध्ये कन्वर्ट होणार, म्हणजे ॲटॉमिक नंबर एकने कमी होणार. ओके, म्हणजे हा एकने कमी होणार, याचा अर्थ काय, झेड विल डिक्रीज बाय 1. सो झेड मायनस 1. आणि बघा, जरी प्रोटॉन न्यूट्रॉनमध्ये कन्वर्ट झाला तरी नंबर ऑफ प्रोटॉन अँड न्यूट्रॉनची बेरीज, म्हणजे ॲटॉमिक मास, मात्र सेमच राहणार आहे. सो दॅट विल बी सेम हियर. नाउ व्हॉट इट इज सेड दॅट पॉझिट्रॉन इज रिलीज ड्यूरिंग द बीटा प्लस डीके. सो म्हणून इथं प्लस हा शब्द वापरला आहे. बीटा प्लस डीके म्हणजे काय, पॉझिट्रॉन एमिट होतो. आता पॉझिट्रॉन म्हणजे काय असतो, पॉझिट्रॉन हॅज अ पॉझिटिव्ह चार्ज बट इट्स चार्ज इज इक्वल टू द चार्ज ऑफ इलेक्ट्रॉन, सो इट इज कॉल्ड ॲज अ अँटी पार्टिकल ऑफ इलेक्ट्रॉन. जर इथं तुम्ही बघितलं हे जे इक्वेशन आहे याच्यामध्ये ई प्लस असं लिहिलं आहे, बघा ई प्लसचं मिनिंग असतं इट इज पॉझिट्रॉन. So positron is a subatomic particle which has a positive charge and equal to the electron charge. Okay, and ha sobat positron sobat tacha ek friend manun neutrino itha release hot asto.
सो न्यूट्रिनो आणि अँटी न्यूट्रिनो याचा काय असा स्पेसिफिक रोल नाही आहे एमिशनमध्ये, पण हे त्याच्यासोबत रिलीज होत असतात. आता इथे एक इम्पॉर्टंट पॉईंट म्हणून मी नोट करून दिलेला आहे, हा पॉईंट आपल्या बुकमध्ये सांगितला आहे आणि हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बघा, ॲज वी नो दॅट इन बीटा प्लस डीके प्रोटॉन बिकम न्यूट्रॉन, प्रोटॉनचा काय होतो न्यूट्रॉन होतो, बट द मास ऑफ न्यूट्रॉन इज हायर दॅन द मास ऑफ प्रोटॉन. द मास ऑफ न्यूट्रॉन इज ऑलवेज हायर दॅन द मास ऑफ प्रोटॉन. Thus, this kind of decay cannot happen to the free proton. It takes place only when proton is inside the nucleus, as the extra energy required for producing neutron is obtained from the rest of nucleus. इथे एक इंटरेस्टिंग पॉइंट हा सांगितलेला आहे, ज्यावेळेस प्रोटॉन हा न्यूट्रॉनमध्ये कन्वर्ट होतो, प्रॅक्टिकली बघायला गेलं तर न्यूट्रॉनचं वजन हे प्रोटॉनपेक्षा जास्त असतं. आता समजा प्रोटॉन आधी आहे 1 ग्रॅमचा, त्याचा न्यूट्रॉनमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर ते वजन होणार आहे 1.1 ग्रॅम. लेट अस ॲज्युम, एवढं नसतंय पण जस्ट आपण ॲज्युम करतो आहे. आधी होतं 1 ग्रॅम, नंतर झालं 1.1 ग्रॅम. मग प्रोटॉन जर फक्त एकटाच असेल, सिंगली एक्झिस्ट करत असेल, तर तो 1.1 ग्रॅम कसा होऊ शकेल? इट इज इम्पॉसिबल, प्रॅक्टिकली हे पॉसिबल नाही आहे. ओके, सो जर प्रोटॉन एकुलता एकटाच फ्री फॉर्ममध्ये प्रेझेंट असेल तर त्याला न्यूट्रॉनमध्ये कन्वर्ट होता येत नाही, कारण ह्याला ॲडिशनल एक्स्ट्रा वेट किंवा एक्स्ट्रा मासची गरज असते. त्यामुळं बीटा प्लस डीके हा नेहमी आणि नेहमी ज्यावेळेस प्रोटॉन न्यूक्लियसमध्ये असेल त्याच वेळेस हा बीटा प्लस डीके होत असतो. जर प्रोटॉन एकटाच असेल, न्यूक्लियसच्या बाहेर प्रेझेंट असेल, किंवा एकच प्रोटॉन असेल न्यूक्लियसमध्ये, तर मात्र बीटा प्लस डीके होत नाही. सो तो पॉईंट इथं सांगितलेला आहे. इन बीटा डीके अल्सो द टोटल मास ऑफ प्रोडक्ट्स ऑफ अ डीके इज लेस दॅन द मास ऑफ पॅरंट ॲटम. द एक्सेस मास इज कन्वर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी ऑफ द प्रोडक्ट्स. सो हियर अल्सो, फॉर एक्झाम्पल बघा, इथं सोडियम दिलेलं आहे, याने सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11, ॲटॉमिक मास आहे 22. बीटा प्लस डीकेमध्ये काय होणार आहे? ॲटॉमिक नंबर 1 कमी होईल आणि 1 पॉझिट्रॉन एमिट होईल. ओके, आता ज्यावेळी हा नियॉन एमिट होणार आहे, हा काय एका जागी स्टेबल असणार आहे का, स्थिर असणार आहे का? नाही. तर काय होणार आहे? एका ठराविक कायनेटिक एनर्जीनं फ्लो होणार आहे, तो एमिट झालेला आहे, त्यामुळे तो रेडिएट होणार आहे, फ्लो होणार आहे. सो ह्या पॉझिट्रॉनला आणि ह्या नियॉनला लागणारी जी कायनेटिक एनर्जी आहे, ती कायनेटिक एनर्जी ह्या मास डिफरन्सद्वारे त्याला मिळवली जाते. ओके, सो अगेन सम एक्स्ट्रा पॉईंट्स हॅव बीन गिवन हियर फॉर द बीटा प्लस डीके ऑर द बीटा डीके. बीइंग चार्ज पार्टिकल्स दे आर डिफ्लेक्टेड बाय इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. बीटा डीकेमध्ये इलेक्ट्रॉन रिलीज होतो, बीटा प्लस डीकेमध्ये कोण होतो? पॉझिट्रॉन एमिट होतो. सो दोघांनाही चार्जेस आहेत, त्यामुळे ते काय होतात? इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्डमध्ये डिफ्लेक्ट होतात. आयोनायझेशन पॉवर इज अबाउट 1% ऑफ अल्फा पार्टिकल्स. यांच्याकडे आयोनायझेशन पॉवर पण असते, पण फक्त 1% असते अल्फा पार्टिकलच्या कम्पॅरिजनमध्ये. दे आर मोर पेनेट्रेटिंग दॅन अल्फा पार्टिकल्स. हे जे बीटा पार्टिकल्स आहेत, हे एखाद्या भिंतीमधून आरपार जाऊ शकतात, किंवा एखादी 8 सेंटीमीटर जाडीची प्लेट असेल त्याच्यामधून पण आरपार जाऊ शकतात. तर जसं आपण बघतो की एक्सरे जे असतात, एक्सरे काय होतात? आपल्या शरीरातून आरपार जातात. सो ज्यावेळी आपण एक्सरे काढतो हॉस्पिटलमध्ये, आपण बघतो की एक्सरे हे शरीरातून आरपार जाऊ शकतात, त्याचप्रमाणे हे पण आरपार जाऊ शकतात. आणि ह्यांची जी पेनेट्रेटिंग पॉवर आहे, म्हणजे घुसण्याची ताकद जी आहे, ती अल्फा पार्टिकलपेक्षा जास्त आहे. सो दिस इज व्हॉट अबाउट द बीटा डीके अँड बीटा प्लस डीके. आय विल कम टू द नेक्स्ट पॉईंट, दॅट इज गॅमा डीके. व्हेरी इंटरेस्टिंग पॉईंट गॅमा डीके. जसं तुम्ही आता बघितलं अल्फा डीके, दुसरा बघितला बीटा डीके, आणि हा थर्ड पॉईंट आहे गॅमा डीके. गॅमा डीकेमध्ये रिलीज काय होतात? तर फोटॉन्स रिलीज होतात. अल्फा डीकेमध्ये काय रिलीज झाले? हेलियमचा न्यूक्लियस रिलीज झाला. बीटा डीकेमध्ये काय झाले? पॉझिट्रॉन आणि इलेक्ट्रॉन एमिट झाले. आता गॅमा डीकेमध्ये काय रिलीज होते बघा?
The nucleus emits gamma rays in the form of high energy photon. There is no any daughter nucleus form and no any parent nucleus get divide. No any other particle is emitted. गॅमा डिके मध्ये मात्र कुठलाही जो ॲटॉमिक मास आहे, ॲटॉमिक नंबर आहे, यात काहीही बदल होत नाही. डॉटर न्यूक्लियस फॉर्म होत नाही, कुठलाही पार्टिकल रिलीज होत नाही. फक्त ह्या ठिकाणी गॅमा डिकेमध्ये काय होतं तर एक हाय एनर्जी फोटॉन रिलीज होतो, एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव रिलीज होते, एक फोटॉन रिलीज होतो. इथं न्यूक्लियस डिवाइड होत नाही, न्यूक्लियस ब्रेक होत नाही, नवीन पार्टिकल फॉर्म होत नाहीत. फक्त आणि फक्त काय होतं, एक हाय एनर्जी फोटॉन रिलीज होतो. ओके, आता तो कसा होतो ते आपण ह्या ठिकाणी ऑब्झर्व करणार आहोत. ठीक आहे, इथं काय सांगितलंय बघा. अगेन गॅमा रेज आर नॉट पार्टिकल बट दे आर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स ॲज बिकॉज दे आर फोटॉन्स ऑफ व्हेरी शॉर्ट वेवलेंथ. जेवढी वेवलेंथ शॉर्ट असेल तेवढी त्यांची एनर्जी जास्त असणार आहे. हा जो पॉइंट आहे, हा जो पॅसेज आहे, हा पॅसेज एक दोन वेळा वाचा तुम्ही, खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ह्यातूनच तुम्हाला गॅमा डिकेचं जे सिक्रेट आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी लक्षात येईल. व्हॉट एक्झॅक्टली हॅपन्स हियर? वी हॅव सीन दॅट इलेक्ट्रॉन्स इन अ ॲटम वेन ट्रान्झिट फ्रॉम हायर ऑर्बिट टू द लोअर ऑर्बिट दे एमिट फोटॉन ऑर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव. ज्यावेळेस आपण ॲटमचं स्ट्रक्चर बघितलं, आपण अशा पद्धतीनं ऑब्झर्व केलं, बघा हे आपण एनर्जी लेवल 1, एनर्जी लेवल 2, एनर्जी लेवल 3, यालाच आपण एन इज इक्वल टू 1, एन इज इक्वल टू 2, एन इज इक्वल टू 3 असं म्हटलं. तुम्ही हायड्रोजन स्पेक्ट्रम आठवून बघा, यावरून तुम्हाला लक्षात येईल. हायड्रोजन स्पेक्ट्रम, यावेळी तुम्हाला गोष्ट मी सांगितली होती की समजा इलेक्ट्रॉन ज्यावेळी हायर एनर्जी लेवलमधून लोअर एनर्जी लेवलमध्ये जंप करतो, एक इलेक्ट्रॉन, त्यावेळी ह्या दोन एनर्जी लेवलमध्ये असणारा जो डिफरन्स असेल, EN इज इक्वल टू E3 मायनस E1, एवढ्या एनर्जीचा हा फोटॉन रिलीज करतो. बरोबर आहे? इलेक्ट्रॉन ज्यावेळी एक्साइट होतात आणि हायर ऑर्बिटमध्ये जातात, ते हायर ऑर्बिटमध्ये जास्त काळ टिकून राहू शकत नाहीत, ते मागे फिरतात आणि परत काय होतात, लोअर ऑर्बिटमध्ये येतात. आणि त्यावेळेस ज्या एनर्जी लेवलमधून ते ट्रान्झिट करत आहेत त्या तेवढ्या एनर्जी लेवलच्या डिफरन्सचा ते फोटॉन एमिट करतात आणि तो फोटॉन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेवच्या फॉर्ममध्ये रिलीज होतो. सिमिलर काइंड ऑफ कन्सेप्ट इज टेकिंग प्लेस हिअर इन अ गॅमा डिके. इथं फक्त गॅमा डिकेमध्ये इलेक्ट्रॉनच्या ऐवजी न्यूट्रॉन किंवा प्रोटॉन न्यूक्लियसच्या आतमध्ये, आतल्या आतच एनर्जी लेवलला ट्रान्झिट करतात. बघा, सिमिलर सिच्युएशन इज देअर इन द न्यूक्लियस. न्यूक्लियसमध्ये अशी सिच्युएशन असते. वी नो दॅट न्यूक्लियस इज कन्सिस्ट ऑफ न्यूट्रॉन अँड प्रोटॉन्स कंबाइंडली. हा शब्द कंबाइंडली आहे बरं का, स्पेलिंग जरा चेक करा. कंबाइंडली कॉल्ड ॲज अ न्यूक्लियॉन. आपण न्यूट्रॉन्स आणि प्रोटॉनना एकत्रितपणे न्यूक्लियॉन्स असं म्हणतो. युजुअली न्यूक्लियॉन्स इन अ न्यूक्लियस आर इन अ लोवेस्ट पॉसिबल एनर्जी स्टेट. न्यूक्लियसमध्ये जे न्यूक्लियॉन्स असतात ना, ते लोवेस्ट पॉसिबल एनर्जी लेवलला ते बसलेले असतात. दे कॅनॉट गेट इझिली एक्साइटेड ॲज लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी इन अ किलो इलेक्ट्रॉन वोल्ट ऑर मेगा इलेक्ट्रॉन वोल्ट इज रिक्वायर्ड फॉर एक्साइटेशन. जसं तुम्ही ज्यावेळी हायड्रोजन स्पेक्ट्रमचा स्टडी केला त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं की इलेक्ट्रॉन ज्यावेळेस लोअर एनर्जी लेवलमधून हायर एनर्जी लेवलमध्ये जातो, हे जाण्यासाठी इलेक्ट्रॉनला काय लागते, एक्सटर्नल एनर्जी लागते. ओके, त्यालाच आपण एक्साइटेशन एनर्जी असंही म्हणू शकतो. म्हणजेच इलेक्ट्रॉनला जर सफिशियंट अमाऊंट ऑफ एनर्जी मिळाली तर तो काय करतो, लोअर ऑर्बिटमधून हायर ऑर्बिटमध्ये जंप करतो. सिमिलरली इथं पण तसंच असतं. न्यूक्लियसमध्ये असणारे न्यूट्रॉन आणि प्रोटॉन जे असतात ते लोवेस्ट पॉसिबल स्टेजला प्रेझेंट असतात, लोवेस्ट पॉसिबल. ओके, कोण? न्यूट्रॉन्स आणि प्रोटॉन्स. मग ह्या न्यूट्रॉन आणि प्रोटॉनना जर हायर लेवलमध्ये आणायचं असेल, एक्साइटेड स्टेटमध्ये त्यांना न्यायचं असेल, तर ह्यांना लागणारी जी एनर्जी असते
ती किलो इलेक्ट्रॉन वोल्टपासून मेगा इलेक्ट्रॉन वोल्टपर्यंत म्हणजे प्रचंड प्रमाणात एनर्जी त्यांना लागते. नाव जर एखाद्या न्यूक्लियसला गॅमा डिके व्हायचा असेल तर त्याला न्यूक्लियसला किलो किंवा मेगा इलेक्ट्रॉन वोल्टमध्ये एनर्जी मिळाली पाहिजे. तर त्यातले जे न्यूट्रॉन्स आणि प्रोटॉन्स आहेत ते एक्साईट होतील आणि हायर एक्साइटेड स्टेजला जातील. ओके, हे तर तेच सांगितले बघा. ओके, जनरली न्यूक्लियॉन गेट इनटू एक्साइटेड स्टेट ॲज अ रिझल्ट ऑफ पॅरेंट न्यूक्लियस अंडरगोईंग अल्फा ऑर बीटा डिके. जनरली गॅमा डिके जो होत असतो तो एखादा न्यूक्लियस अल्फा किंवा बीटा डिकेमध्ये गेला की तो त्यानंतर लगेच गॅमा डिके करतो, गॅमा रेडिएशन करत असतो. सो जनरली जो न्यूक्लियस पहिल्यांदा अल्फा किंवा बीटा डिकेमधून जातो तोच नंतर काय करतो, गॅमा डिके प्रोड्यूस करतो. मग हे कशा पद्धतीनं होतं बघा. ड्युरिंग अल्फा ऑर बीटा डिके एक्साइटेशन न्यूक्लियॉन्स ऑक्युपाय एनर्जी लेवल्स विथ द डिफरंट एनर्जीज. हे जे मग न्यूक्लियॉन्स आहेत, न्यूट्रॉन्स आणि प्रोटॉन्स, हे अल्फा आणि बीटा डिकेच्या दरम्यान लोवेस्ट पॉसिबल एनर्जी लेवलमधून एक्साइटेशन स्टेजमध्ये जातात किंवा एक्साइटेड स्टेटमध्ये जातात. आणि मग अ न्यूक्लियॉन देन मेक ट्रान्झिशन फ्रॉम हायर एनर्जी लेवल टू द लोअर एनर्जी लेवल, एमिटिंग फोटॉन इन द फॉर्म ऑफ गॅमा रेज. ओके, बघा पहिल्यांदा काय होतं, ही ग्राउंड स्टेट किंवा लोवेस्ट पॉसिबल स्टेट होती जिथं एक प्रोटॉन किंवा न्यूट्रॉन ह्या ठिकाणी बसला होता. आता काय झालं, हा जो न्यूक्लियस आहे हा न्यूक्लियस अल्फा किंवा बीटा डिकेमध्ये गेला. ज्यावेळी अल्फा किंवा बीटा डिकेमध्ये न्यूक्लियस जातो त्यावेळी हे न्यूट्रॉन किंवा प्रोटॉन काय करतात, एक्साइट होतात आणि ते हायर एनर्जी लेवलमध्ये जातात, हायर एनर्जी लेवल. आता आपल्याला माहिती आहे जसं इलेक्ट्रॉन हायर एनर्जी लेवलमधून लोअर एनर्जी लेवलला आले की काय करतात, फोटॉन रिलीज करतात किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव रिलीज करतात. त्याचप्रमाणे न्यूट्रॉन आणि प्रोटॉन देखील हायर एनर्जी लेवलमधून पुन्हा ग्राउंड लेवलला येत असताना काय करतात, गॅमा रेडिएशन प्रोड्यूस करतात. गॅमा रेडिएशन प्रोड्यूस करतात म्हणजेच हे गॅमा रेडिएशन कुठल्याही प्रकारचे पार्टिकल तर नाही आहेत, हे फक्त काय आहेत, हाय एनर्जी फोटॉन्स आहेत. लक्षात आलं तुमच्या? सो गॅमा रेडिएशनमध्ये, गॅमा डिकेमध्ये कुठल्याही प्रकारचा अल्फा किंवा बीटा पार्टिकल रिलीज होत नाही. तर एखादा न्यूक्लियस ज्यावेळी अल्फा किंवा बीटा डिकेमध्ये जातो त्यानंतर तो गॅमा रेडिएशनमध्ये जातो किंवा गॅमा डिकेमध्ये जातो. कशा पद्धतीने? कारण ज्यावेळी एखादा न्यूक्लियस अल्फा किंवा बीटा डिके करेल त्यावेळेस त्या न्यूक्लियसमधले न्यूट्रॉन आणि प्रोटॉन हे एनर्जी ॲब्झॉर्ब करतात आणि ते काय करतात, एक्साइट होतात आणि वरच्या स्टेजमध्ये एक्साइटेड स्टेजमध्ये जातात. आणि नंतर मग ते ज्यावेळी खाली येतील तर जो एनर्जी डिफरन्स असेल तेवढ्या एनर्जीचा काय करतील, ते फोटॉन एमिट करतील. ओके, लिमिट एमिटिंग द फोटॉन इन द फॉर्म ऑफ गॅमा रेज. ओके, एक आपल्या पुस्तकामध्ये एक्झाम्पल दिलं आहे बघा, एक्झाम्पल ऑफ कोबाल्ट. कोबाल्ट ॲटॉमिक मास आहे 52. वेन कोबाल्ट अंडरगोज बीटा प्लस डिके, ज्यावेळी हा बीटा प्लस डिके करेल टू फॉर्म अ डॉटर न्यूक्लियस एफ ई. आता बीटा डिकेमध्ये काय होणार आहे, एक एफ ईचा न्यूक्लियस फॉर्म होणार आहे आणि त्याचा नंबर काय आहे, 57, विच इज इन अ एक्साइटेड स्टेट हॅविंग एनर्जी ऑफ 136 किलो इलेक्ट्रॉन वोल्ट. ज्यावेळी कोबाल्ट हा एक बीटा प्लस डिकेमध्ये जातो, बीटा प्लस डिकेमध्ये गेल्यानंतर जो डॉटर न्यूक्लियर फॉर्म होतो आहे आयरनचा, एफ ईचा, आता हा कसा आहे, एक्साइटेड स्टेटमध्ये आहे. आता ह्याला जर एक्साइटेड स्टेटमधून जर ग्राउंड स्टेटला यायचं असेल तर त्याला ही जी एनर्जी घेऊन तो एक्साइट झालेला आहे 136 किलो इलेक्ट्रॉन वोल्ट, एवढी एनर्जी त्याला रिलीज करायला पाहिजे इन द फॉर्म ऑफ फोटॉन. तर तो काय होईल, हायर एनर्जी लेवलमधून लोअर एनर्जी लेवलला किंवा ग्राउंड स्टेटला माघारी येईल.
मग हे होत असताना हे दोन स्टेपमध्ये होऊ शकतं. इथे एक्सप्लेन केलेलं आहे बघा. ही काय आहे, एक साइडेड स्टेट आहे, ही आहे ग्राउंड स्टेट. सो जस्ट बीटा डिकेच्या गॅमा डिकेच्या आधी न्यूक्लियॉन जे आहेत ते आता एक्साइटेड स्टेटमध्ये आहेत. त्यांना जर ग्राउंड स्टेटला यायचं असेल तर त्यांना एक पर्याय असतो की डायरेक्टली 136 किलो इलेक्ट्रॉन वोल्टचा एक फोटॉन रिलीज करा किंवा दोन टप्प्यामध्ये खाली या. एक्साइटेड स्टेटमधून तुम्हाला यायचं आहे ग्राउंड स्टेटला, तर एक इंटरमिडिएट स्टेटमध्ये तुम्ही फॉर्म करू शकता. ओके, सो पहिल्यांदा हा काय करेल, एक्साइटेड स्टेटमधून पहिली पायरी उतरेल, इंटरमिडिएट स्टेजमध्ये येईल, तिथे 122 किलो इलेक्ट्रॉन वोल्टचा एक फोटॉन रिलीज करेल आणि त्यानंतर मग पुन्हा खाली येईल ग्राउंड स्टेटला आणि त्यावेळी तो दुसरा फोटॉन रिलीज करेल ज्याची एनर्जी असेल 14 किलो इलेक्ट्रॉन वोल्ट. सो गॅमा डिके होत असताना ज्यावेळी न्यूक्लियॉन्स एक्साइटेड स्टेटमधून ग्राउंड स्टेटला येतात त्यावेळेस जो एनर्जी गॅप असेल, एकतर तेवढ्या मोठ्या एनर्जीचा फोटॉन रिलीज करतील किंवा असा दोन टप्प्यामध्ये दोन फोटॉन रिलीज करतील. एक फोटॉन असेल 122 आणि दुसरा असेल 14. ओके, सो त्याच्यानंतर काही इंटरेस्टिंग फॅक्ट दिलेले आहेत गॅमा डिकेबद्दल. द टाईप ऑफ डिके न्यूक्लियस अंडरगो डिपेंड्स ऑन विच रिझल्टिंग डॉटर मॉलिक्यूल इज मोर स्टेबल. एक्झाम्पल, युरेनियम 238 अंडरगो अल्फा अँड बीटा डिके. हे डायरेक्टली प्रोपोर्शनल सिम्बॉल नाही बरं का, इथं परत तुमचं कन्फ्युजन होईल. अँड बीटा डिके अँड 14 टाइम्स टू फॉर्म अ स्टेबल न्यूक्लियस PB206. ॲक्च्युली इथं हा पॉईंट स्टार मार्क केलेला आहे मी, ह्याचं मिनिंग असं आहे, लक्षात घ्या. आत्तापर्यंत जे आपण तीन टाईप बघितले, अल्फा, बीटा आणि गॅमा डिके, हे डिके कशावरती अवलंबून आहेत की न्यूक्लियस हा कुठल्या प्रकारचा डॉटर न्यूक्लियस फॉर्म करणार आहे आणि कशाप्रकारे तो स्टेबल होणार आहे. सो फॉर एक्झाम्पल, युरेनियम 238 जो आहे तो अशा अल्फा बीटा डिकेच्या चेनमध्ये 14 वेळा जाऊ शकतो टू फॉर्म अ स्टेबल न्यूक्लियस. ओके, आणि हे काही फीचर्स दिलेले आहेत गॅमा डिकेबद्दल, हे फीचर्स वाचून घ्या. ओके, हे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत जे आपण गॅमा डिकेबद्दल दिलेले आहेत. दिलेले नोट्स पूर्ण करा, आपण थांबूया इथेच.